तमाशा लाईव या चित्रपटाने एकूण चित्रपटगृहांमध्ये 3 दिवस जे आहेत ते पूर्ण केलेले आहेत। तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चित्रपटाची एकूण 3 दिवसाची टोटल कमाई जी आहे ती सांगणार आहे। टोटल चित्रपटाने किती गल्ला जे आहे ते जमवलेला आहे। 15 जुलै रोजी चित्रपट जो आहे चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित झाला होता। हा जो चित्रपट आहे पहिल्या दिवशीच बॉक्स ऑफिसवरती जे आहे एक नॉर्मल कमाई करण्यामध्ये जे आहे यशस्वी ठरला होता। बॉक्स ऑफिसवरती चित्रपटाला क्रिटिक्सने जे आहेत मिक्स रिव्ह्यूज जे आहेत ते दिलेले आहेत। ऑडियन्सने IMDb रेटिंग तर खूप चांगले दिले चित्रपटाला, तरीही चित्रपट जो आहे बॉक्स ऑफिसवरती एक ॲव्हरेज रिस्पॉन्स मिळवण्यामध्ये जे आहे ते यशस्वी ठरलेला आहे। पहिल्या दिवशी जी कमाई जर पाहायला गेलं तर पहिल्या दिवशी 30 लाख रुपयाचा गल्ला जे आहे चित्रपटाने जमवलेला आहे। चित्रपटाने गल्ला जे आहे ॲव्हरेज जमवलेला आहे। चित्रपटाची लीड कास्ट पाहायला गेलं तर सिद्धार्थ जाधव त्यासोबत सोनाली कुलकर्णीसारखे एक गाजलेले कलाकार जे आहेत या चित्रपटामध्ये आपण पाहू शकतो। दुसऱ्या दिवशी तर चित्रपटाची कमाई जर शनिवारी वाढण्याऐवजी कमी झाली। चित्रपटाने जवळपास 5 लाख रुपये कमी कमवत 25 लाख रुपये आपल्या दुसऱ्या दिवशी चित्रपटाने कमाई जी आहे ती केली होती व एकूण 2 दिवसामध्ये चित्रपटाची कमाई जी आहे ती 55 लाख रुपये झाली होती। बजेटचं पाहायला गेलं तर 4 ते 5 कोटी रुपये एक ॲप्रॉक्सिमेट चित्रपटाची बजेट आहे व स्क्रीन काउंट जे आहे ते 250+ स्क्रीन ज्या चित्रपटाला मिळालेल्या आहेत। जे की चित्रपटाच्या बजेटच्या मानाने जे आहे स्क्रीन काउंट चित्रपटाला खूप चांगला जे आहे ते मिळालेला आहे। आता तिसऱ्या दिवशीचं कमाई पाहायला गेलं तर तिसऱ्या दिवशी जे आहे रविवार होता आणि रविवारी चित्रपटाची कमाई जी आहे शनिवारपेक्षा जवळपास दुप्पट झालेली आहे। शनिवारी चित्रपटाने जवळपास 25 लाख रुपये कमवले होते तर रविवारी चित्रपटाची कमाई आहे ती जवळपास 45 लाख रुपये झालेली आहे, जे की जवळपास 20 लाख रुपयांनी जास्त आपण दुप्पट म्हणू शकतो चित्रपटाने कमाई केलेली आहे व टोटल 3 दिवसाची कमाई जी आहे चित्रपटाची 1 कोटी रुपये झालेली आहे। चित्रपटाने 3 दिवसामध्ये जे आहे ते 1 कोटी रुपयांचे बॉक्स ऑफिस कलेक्शन जे आहे ते केलेले आहे। तर तुमच्यामध्ये हा जो चित्रपट आहे तमाशा हा चित्रपट लाईफ टाईममध्ये किती कमाई करेल कमेंट करून सांगा। यासारखे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि थँक्यू फॉर वॉचिंग।